मस्त चमचमीत झणझणीत मालवणी पद्धतीचं भरलेलं पापलेट फ्राय आणि लाल मसाल्यातला पापलेटचा रस्सा, मालवणी रस्सा सार, आणि त्याच मसाल्यामध्ये आपण पापलेट भरून करणार आहोत. त्याच्यासाठी 3 पापलेट घेतलेत मध्यम आकाराची. मीठ लावून स्वच्छ पहिली ती ठेवून द्यायचे ते 10 मिनटं. 10 मिनटांनी त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. सुक्या मिरच्या संकेश्वरी 3 घेतल्यात, धने बडीशेप अर्धा चमचा, पाव चमचा मेथी, 1 कांदा लसूण, थोडी कोथिंबीर आणि 1 वाटी ओलं खोबरं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि गरगरीत मऊ वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आंबट ह्यावेळी मी कैरी नाही वापरली आहे, कोकमं वापरणार आहेत, जी मी बनवली होती लास्ट एक कोकमाच्या व्हिडिओमध्ये. त्याची कशी बनवायची पद्धत दाखवली होती, तीच कोकमं वापरणार आहे. सोरगुलामध्ये हा मी मद्रासी कांदा, साऊथचा कांदा बारीक असतो, तो कापून फोडणीला घातला आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता घातला आहे. कांद्याला अप्रतिम चव असते. माशाच्या फोडणीत वगैरे ना हा कांदा तुम्ही वापरून बघा. त्याच्यानंतर त्याचे वाटण केलं होतं ना, त्याच्यातलं अर्धा डाऊल मी बाजूला काढून घेते पापलेटमध्ये भरण्यासाठी. त्याच्यात कढीपत्ता आणि हे छान असं गुलाबी रंगावर परतलं की आपलं जे उरलेलं वाटण आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि छान उकळी पाणी घाला. कोकमं घातलीत आपली घरी बनवलेली, चांगली उकळी येईपर्यंत. त्याच्यानंतर आपण त्याला पापलेट त्याच्यात सोडणार आहोत. आता जे भरायला जे वाटण काढलं होतं ना पापलेटमध्ये, त्याच्यामध्ये मीठ, कोकमाचा आगळ अर्धा चमचा, थोडंसं पाव चमचा लाल तिखट घातलं आहे, हळद घातली पाव चमचा. माशाच्या सारात हळद घालायला विसरली होती, तर वरून मी 1 पाव चमचा हळद त्याच्यामध्ये पण घातली आहे. आणि आता हे सगळं जे सारण आहे भरायचं ते मिक्स करून एकजीव करून घ्यायचं. ते टेस्ट करून बघा, त्याच्यात जे काही कमी असेल ना आंबट तिखट, तर ते तुम्ही ॲड करा, मीठ वगैरे. आणि आता हा मसाला सगळा आतमध्ये छान पोटात भरून बाहेरून पण त्याला लावून घ्यायचं आहे. 2 पापलेट असल्यामुळे थोडाच मसाला काढला आहे. तुमची कशी पापलेट किती मोठी आहेत त्याप्रमाणे तो मसाला तयार करा. आता बाहेर लावून त्याला एका बाजूला 15-20 मिनटं ठेवून देणार आहे मॅरिनेट होण्यासाठी. तोपर्यंत आपलं सार पण एकीकडे उकळतं आहे. 1 पापलेट मी सारात टाकण्यासाठी बाजूला ठेवला आहे. मसाला छान कोट झाला आहे. आता हे बाजूला ठेवले ना, त्याला मध्ये चिरून घ्यावी. 2 तुकडे करूया सारात सोडण्यासाठी. तुम्ही छोटे करायचे असेल तर 3 पण केले तरी चालतील. आणि आता सार बघा छान आता उकळायला आलं आहे, चांगलं उकळलं आहे. चांगलं त्याला 3 ते 4 मिनटं मोठ्या गॅसवर रटा उकळवून घ्या. माझ्याकडे 3-4 त्रिफळं होती, ती त्याच्यात घातली, एक चव येण्यासाठी मस्तपैकी. आणि आता मासा सोडला आहे, ते छान उकळलं, कारण मासा लवकर शिजतो, खूप उकळवायचा नाही, बेचव होतो. तर आता एक उकळी आली की आपलं मालवणी पापलेटचं सार तयार आहे. वरून मी थोडासा कच्चा कढीपत्ता घातला आहे गार्निशिंग. कोथिंबीर नाही वापरली, कारण ऑलरेडी वाटण्यात मी कोथिंबीर वापरली होती. आता भरलेला पापलेटला रवा कोट करायचा आहे. रवा, बेसन आणि तांदूळाचं पीठ समप्रमाणात, त्याच्यात मिरची पावडर लाल आणि मीठ चवीनुसार, आणि ठेचलेला लसूण त्याच्यात टाकते, म्हणजे त्याची चव अरोमा उतरतो लसूणचा फिश फ्राय करताना, आणि तो लसूण खायला पण चांगला लागतो. पापलेट मीडियम टू हाय गॅसवर दोन्ही बाजूने खरपूस लालसर रंगावर परतून घ्या. तयार आहे मालवणी पद्धतीचं भरलेलं पापलेट आणि लाल सार.